नमस्कार. भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे उपवासाचा एक नवीन पदार्थ, उपवासाचा हांडवो. हांडवो हा पारंपरिक गुजराती पदार्थ, पण भगर आणि साबुदाणा याचा वापर करून उपवासाचा हांडवो कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कप उपवासाचे पीठ आणि अर्धा कप दही. दही शक्यतोवर डायरेक्टली फ्रीजमधून काढून घेऊ नये. उपवासाचे हे पीठ घरी कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. हे दोन्ही आपण छान एकत्र करून घेऊया. उपवासाचे हे पीठ अगोदरच बनवून ठेवल्यास ऐन वेळेस नवीन पदार्थ बनवणे सोपे जाते. या पिठापासून मी उपवासाचे काही पदार्थ या अगोदर बनवले आहे आणि त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. दोन्ही छान मिक्स झाले की आपण तयार मिश्रणाला 1 तासासाठी झाकून ठेवूया. साधारण 1 तासानंतर तुम्ही बघू शकता उपवासाचे हे पीठ दह्यामध्ये छान भिजले आहे. आता आपल्याला ह्या मिश्रणात आणखीनही काही पदार्थ ॲड करायचे आहेत. त्यासाठी मी इथे घेते आहे बटाट्याचा आणि गाजरचा बारीक करून घेतलेला किस. हा दोन्ही मिळून मी 1/4 कप किस घेतलेला आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्यांची बारीक करून घेतलेली पेस्ट आणि मीठ चवीनुसार. या तयार मिश्रणात आपले साधारण 2 हांडवो तयार होतील. त्यामुळे त्याच्या फोडणीसाठी मी डबल प्रमाणात सगळे साहित्य घेतले आहे. 2 चमचे तेल, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने. ताजा कढीपत्ता न मिळाल्यामुळे मी येथे कोरडा सुका कढीपत्ता वापरला आहे. आणखी आपल्याला लागणार आहे 1 छोटा चमचा जिरे आणि 1/4 छोटा चमचा खायचा सोडा. आता आपण या तयार मिश्रणात बटाटा व गाजरचा किस, मिरच्यांची बारीक केलेली पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. उपवासाला चालणाऱ्या पदार्थांची लिस्ट वेगवेगळ्या भागात वेगवेगळी असते. काही भागात उपवासाला कोथिंबीर आणि काकडी चालते, तर ती काही भागात चालत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व चालणाऱ्या उपवासाच्या पदार्थांनुसार यात काही पदार्थ टाकू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार काही पदार्थ कमीही करू शकता. सर्व टाकून झाले की आपण तयार मिश्रणाला छान एकत्र करून घेऊया. आता आपण ह्या मिश्रणाला साईडला ठेवून फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी 1 छोटी कढई गॅसवर ठेवली आहे आणि गॅस मंद आचेवर सुरू केला आहे. कढई छान गरम झाली की आपण त्यात 1 चमचा तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झाले की अर्धा छोटा चमचा जिरे आपण यात टाकून घेऊया व त्यासोबतच कढीपत्त्याची 4 ते 5 पानेही त्यात टाकून घेऊया. आपली खमंग फोडणी छान तयार व्हायला आली आहे. आता आपण तयार मिश्रणात खायचा सोडा टाकून त्याला एकाच दिशेने फिरवत एकत्र करून घेऊया. आता आपल्याला ह्या फोडणीवर हे तयार मिश्रण टाकायचे आहे. त्यासाठी मी कढईच्या सर्व बाजूला कढीपत्ता व जिरे थोडे पसरवून घेते आहे व तयार मिश्रणातील अर्धे मिश्रण आपण यात टाकून घेऊया. तुमच्याकडे मोठी कढई अवेलेबल असल्यास तुम्ही सर्व मिश्रण एकत्रही एकाच वेळेस टाकू शकता. मिश्रण टाकून झाले की चमच्याच्या सहाय्याने वरील बाजूला सपाट करून घ्यावे व त्यावर झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनिट एक बाजू होऊ देऊया. साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला हांडवो छान फुलून आला आहे. आता वरील बाजूवर थोडे तेल टाकून आपण वरील बाजू परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता आतील बाजू छान सोनेरी रंगावर होऊन आली आहे. आता आपण दुसरी बाजूही झाकण ठेवून साधारण 5 ते 7 मिनिट अशाच प्रकारे छान होऊ देऊया. दुसरीही बाजू छान होऊन आली की तयार हांडवो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया व अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचा दुसरा हांडवो बनवून घेऊया. अशाच प्रकारे आपला दुसरा हांडवोही तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता अगदी फुललेला आणि जाळीदार हांडवो छान तयार झालेला आहे.
तयार हांडवो आपण दह्यासोबत किंवा या अगोदर बघितलेल्या इडलीच्या रेसिपीतील चटणीसोबत सर्व करू शकतो. या हांडवोला तुम्ही उपवासाचा तिखट केक म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजू छान सोनेरी रंगावर होऊन आल्या आहेत. मी या ठिकाणी एक हांडवो तुम्हाला कट करून दाखवते आहे. तुम्ही बघू शकता आपला हांडवो अगदी छान फुलून आलेला आहे. तर आजची ही उपवासाची नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.